शेतकरी मित्रांनो नमस्कार। आज आपण कोश 80-032 निरा या ऊसाच्या जातीबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत। आज शेतकरी मित्रांमध्ये बरेच गैरसमज आहेत की या जातीमध्ये काही उपवान आहेत का, जसं की सुपर, गोल्डन, ज्ञानेश्वरी, कृष्णा असे काही 80-032 मध्ये वाण आहेत का, आणि बऱ्याच वेळेला असे बियाणं शेतकऱ्यांना विकलं जात आहे। तर याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत। नमस्कार, मी डॉक्टर अंकुश जालिंदर चोरमुले, संचालक गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड। मित्रांनो, आडसाली लागवडीसाठी 86-032 या जातीची निवड केली जाते। पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर या जातीखाली जवळपास 80 ते 85% क्षेत्र आहे। आणि ह्या जातीचे शेतकरी निवड का करतात? कारण उच्च उत्पादन देण्याची त्यासोबत साखरेचा उतार आहे, दोन्ही गुणधर्म ह्या जातीमध्ये खूप चांगल्या प्रकारे दिसून येतात। त्यासोबत जितकं तुम्ही कष्ट कराल तितके चांगले रिझल्ट तुम्हाला ह्या 86-032 या जातीमध्ये दिसून येतात। त्यामुळं या जातीची निवड शेतकरी आडसाली हंगामासाठी करतात। आडसाली हंगामाबरोबर ही जात पूर्व हंगामी आणि सुरू हंगामामध्ये देखील खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देते। त्यामुळं तिन्ही हंगामात चालणारा अशी ही वंडरकेन व्हरायटी आहे ऊसाची। मित्रांनो, 1996 साली मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी ही जात प्रसारित केली। तशी ही मुख्य जात कोयमतूर, जिथं जे ऊसाचं संशोधन केंद्र आहे तिथून संशोधित झालेली, पण आपल्या विद्यापीठाने ती इथं प्रसारित केली। त्यावेळेला तिला कोश 80-032 निरा हे नाव दिलं। 1996 सालापासून आज आपण 2021 मध्ये आहोत, जवळपास 25 वर्षाचा काळ लोटला आहे। आणि याच्यामध्ये पारंपरिक पूर्व चालत आलेलं बियाणंच आपल्या इथं लावलं जाते। आता मगाशी सुरेश अण्णांच्या सोबत चर्चा करताना एक गोष्ट लक्षात आली, अण्णांनी पण त्यावेळेला जे सांगितलं की ज्या वेळेला सुरुवातीला हा ऊस आला 86-032 त्यावेळेला त्याची जाडी असेल, पेऱ्यातली लांबी असेल, कांडा असेल, डोळा असेल, तर ह्या सगळे गुणधर्म खूप चांगले होते। पण आता पर्यायानं काय झालं, आपण त्याच व्हरायटी शेतामध्ये लावत गेलो, कॅरेक्टरचं सेग्रिगेशन झालं, काही म्युटेशन झाली, पूर्ण ऊसाचे मूळ गुणधर्म आहेत ते मूळ गुणधर्म बदलून गेले। त्यामुळे एकाच गावामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या शेतामध्ये जर बघितलं तुम्ही, काही ठिकाणी ऊस चिपाडासारखा बारीक असेल, काही ठिकाणी कांड्या बारीक पडतात, काही ठिकाणी कांड्या लांब पडतात पण ऊसाला जाडी येत नाही, काही ठिकाणी कांड्या आखूड पडतात ऊसाला जाडी येते, असे वेगवेगळे गुणधर्म या व्हरायटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील। तर हे फक्त कॅरेक्टरचं सेग्रिगेशन झालं, आपल्याकडे व्हरायटी जुनी होत चालल्या। आता बऱ्याच वेळेला आपलं VSI असेल किंवा पाडेगाव संशोधन केंद्र असेल यांच्यामार्फत जी टिश्यू कल्चरची रोपं दिली जातात, किंवा काही शेतकरी आहेत सुरेश अण्णांच्या सारखे की हे शेतकरी टिश्यू कल्चरची स्वतःची रोपं बनवतात आणि त्याच्यापासून बियाणं तयार करतात आणि असं बियाणं शेतकऱ्यांना दिलं जातं। याच्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारचे कॅरेक्टर म्हणजे कांड्याची लांबी असेल, कांड्याची जाडी असेल, वाड्याचा पल्ला असेल, पाण्याची रुंदी असेल, साखरेचा उतारा असेल, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे मेंटेन केलेल्या असतात। तर अशा व्हरायटीचं अशा बियाणे प्लॉटमध्ये तयार केलेलं बेनच आपण वापरलं पाहिजे। आता आपण मुख्य मुद्द्यावर येऊया। अशा काही उपवान जसे की सुपर, गोल्डन, कृष्णा, ज्ञानेश्वरी असे काही वाण आहेत का? तर एका शब्दात आपल्याला सांगायचं झालं तर असे कुठलेही उपवान किंवा असा कुठलाही वाण 86-032 मध्ये अस्तित्वात नाही। जिथं काही ठिकाणी ऊस तुम्हाला कलर काही ठिकाणी एकदम भडक लाल दिसतो, काही ठिकाणी पोपटी दिसतो, अशा वेळेला काही ठिकाणी जाडी कमी दिसते, काही ठिकाणी जाडी जास्त दिसते, अशा वेळेला हे फक्त मार्केटिंगचे फंडे वापरले जातात आणि बियाणे विकलं जातं। अशा प्रकारची कुठलीही सुपर हे उपवान उपलब्ध नाहीत, ही शेतकरी मित्रांनी लक्षात घ्या। कारण असे जर वाण तयार झाले असते तर ते विद्यापीठाकडूनच रिलीज केले गेले असते। असे कुठलेही वाण विद्यापीठाकडून रिलीज केलेले नाहीत। त्यामुळं अशा कुठल्याही उलथापांना बळी पडू नका। असे वाण मार्केटमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगून विकले जातील, पण असे कुठलेही वाण सध्या उपलब्ध नाहीत। आपण जर बघितलं तर 86-032 नेमका तयार कसा झाला, तर 86-032 मध्ये जो फिमेल केन वापरला गेलाय तो को 62-198 आहे, आणि मेल जो केन वापरलाय तो को 671। म्हणजे 671 जी जात तुम्ही जर बघितली असेल तर तिला एकदम गडद लालसर कलर, थोडं कांड्याची साईज बारकी, पण उच्च रिकव्हरी होती। तर हे चांगले गुणधर्म या दोन जातीतले एकत्र केले आणि त्याच्यापासून 86-032 तयार केला। 86-032 1996 ला यायच्या आधी 80-11, 80-14, 671 ह्या जाती खूप पॉप्युलर
होते आणि त्यांनी देखील ह्या ऊसाच्या पूर्ण प्रवासामध्ये चांगलं योगदान दिलंय. 8011 ही 8632 यायच्या आधी खूप चांगली पॉप्युलर जात होती. त्यामुळं हा 8632 हा 25 वर्षाचा प्रवास आहे मित्रांनो. याच्यामध्ये कॅरेक्टरचं सेग्रिगेशन होत गेलं, कॅरेक्टर त्याच्यामध्ये भेळ मिसळ होत गेली, एवढेच गोष्ट झाल्या, बाकी कुठलीही गोष्ट झालेली नाहीये. त्यामुळं बियाणं वापरताना चांगलं 10-11 महिन्याचं चांगल्या बेनेमध्ये तयार केलेलं त्याचं बॅक रेकॉर्ड माहीत असलेलं असं बियाणंच वापरा. आपल्याला अशा प्रकारचं बियाणं उपलब्ध पाहिजे असेल तर आपल्या गन्ना मास्टर टीम मार्फत असे बियाणं उपलब्ध करून दिलं जात आहे. सध्याही काही बियाण्याचे प्लॉट चालू आहेत. आपण खाली दिसत असलेल्या नंबरवर जर संपर्क केला तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रतीचं उच्च प्रतीचं बियाणं देखील उपलब्ध होऊ शकतं कोश 8032 निरा या जातीचं. तर शेतकरी मित्रांनी ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि लागवड करताना या जातीची लागवड कराने नक्कीच उच्च उत्पादन घ्या. आपल्या गन्ना मास्टर टीम मार्फत ऊस उत्पादनाचं तंत्रज्ञान पोचवायच्या दृष्टीनं जे आपली सिरीज चालू आहे त्याच्यामधलाच हा एक व्हिडिओ आहे. खतांचं व्यवस्थापन असेल, लागवडीचं अंतर असेल, सगळ्या बाबतीत आपल्याला योग्य प्रकारे माहिती दिली जाते. तर इथं खाली दिसणारे जे नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि आपल्याला एक योग्य प्रकारची याच्यामध्ये माहिती दिली जाईल. धन्यवाद.